राज्यासाठी आयुष्यभर शत्रूंना नडला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला फाडला होता. पुण्यात शाहिस्तेखानाला पुरता कोंडला होता. पुरंदराच्या पायथ्याला मिर्झाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या या मातीत युग पुरुष युवा राजा घडला होता. सर्व जातींचा, सर्व धर्मांचा माझा राजा होता. म्हणूनच प्रत्येक मावळा शिवबा होऊनच लढत होता. मी तुम्हाला अशाच एका मावळ्याची गोष्ट सांगणार आहे. त्याचं नाव आहे शिवा काशीद. बाहेर मुसळधार पाऊस सुरू होता आणि राजे मनाशीच बोलत होते, जगदंब, या सिद्धीला आता धडा शिकवलाच पाहिजे. तेवढ्या शिवा आत आला. राज, बोलावणं धाडलं जी? होय शिवा, आम्ही फार ऐकलं होतं की तू आमच्या सारखा दिसतोस. आज ते आम्हाला प्रत्यक्षात पाहायचंय. आलोच जी, असं म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला. राजांसारखाच मिशीला पी देत राजांसमोर येऊन उभा राहिला. राज, कसा दिसतोय जी? राजे पाहत राहिले. अरे शिवा, आम्हाला असं वाटतंय की आम्ही आमचंच रूप आरशात पाहिल्याचा भास होतोय आम्हाला. राज, मग तो सिद्धी बी मला ओळखायचा नाही ना? अरे शिवा, तुला कसं कळलं की आम्ही आमचंच रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार? राज, इतकी दिवस झाली तुमच्या संगती राहत आलोय, आम्हाला काय तेवढं बी ठाऊक नाही काय? राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली. राजांना माहित होतं यानंतर आपली आणि शिवाची परत भेट नाही. डाव ठरला, कट रचला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करण्यास तयार आहोत. ये बायानो, दख्खन का चूहा हमारे मुट्ठी में, हा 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 हा. शिवाजी शरण येणाऱ्या वार्तेने सगळे बेसावत झाले. ठरल्याप्रमाणे 2 पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसला तो शिवा काशीद. राजांची पालखी हाड मार्गाने विशालगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी जाणार होती सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. आव शिवाजीराजे आव. शिवा पालखीतून खाली उतरला. भेट झाली. जसा शिवाने पुढे पाय टाकला त्याच्याकडे 2 संशयी डोळे रोखले गेले होते आणि जसा शिवा आत गेला तसे ते पुटपुटू लागले. ये शिवाजी नहीं हो सकता, मैंने तुम संशयी निघाल्या. सपासप सपासप एकमेकांवर वार झाले आणि सिद्धी ओरडला, बोल, तू है शिवाजी? अरे हो, मीच आहे शिवाजी. जरी जन्माला शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कोसळला शिवा. डोळे लवले, ओठ हलले. श्वासानं माती उंच उडाली आणि त्या उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, जाऊन सांग माझ्या राजाला शिवा गेला मातीत मेला. नुसता मातीत नाही मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला.